नमस्कार. कोकण सात लाईव्हच्या या विशेष वार्तालाप कार्यक्रमात मी किशोर नाईक गावकर आपलं स्वागत करतो. आज आपल्यासोबत एक खास अशी व्यक्ती आहे या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि विशेष करून या सावंतवाडीत ज्यांनी गेली अनेक वर्ष पत्रकारिता केलेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक कार्यातही जे हिरिरीने सहभागी होतात आणि एक बुलंद आवाज अशा पद्धतीनं ज्यांचं व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे ज्येष्ठ पत्रकार नंदू मोरजकर सर आमच्या सोबत आहेत. सर, तुमचं स्वागत आहे या कार्यक्रमात. नंदू मोरजकर हे नाव ऐकल्यानंतर साहजिकच त्यांचा थेट संबंध हा गोव्याशी येतो. गोव्यात पेडणे तालुक्यात मोर्जी हा गाव आहे. त्यांचं कुलदैवत त्या ठिकाणी आहे. ते वेगवेगळ्या उत्सवांनाही त्या ठिकाणी भेट देत असतात आणि आपल्या इतिहासानुसार गोव्यात ज्या वेळेला पोर्तुगीजांनी बाटाबाटी सुरू केली आणि त्या वेळेला मोठ्या प्रमाणात जी लोक वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतरित झाली त्याच्यातनं अनेक लोक ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात दक्षिणेत कारवार या ठिकाणी अशा पद्धतीने अनेक गोवेकर हे या ठिकाणी स्थलांतरित झाले. परंतु गेल्या अनेक पिढ्यापासून या ठिकाणी राहून ते या भूमीचे आता पुत्र झालेले आहेत. या भूमीत ते पूर्णपणे ते एकवटलेले आहेत आणि हीच भूमी त्यांची जन्मभूमी आणि कर्मभूमी राहिलेली आहे. आम्ही जाणून घेणार आहोत नंदू मोरजकर सरांकडून एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याशी संबंधित वेगवेगळे विषय. हा जिल्हा अजूनही विकासाच्या बाबतीत का मागे राहिलेला आहे. अगदी शेजारी गोवा राज्य आहे जे एक पूर्ण राज्य म्हणून त्या गोव्याचा झपाट्याने विकास होतोय आणि त्याच गोव्याला टेकून असलेला हा सिंधुदुर्ग जिल्हा एवढ्या मोठ्या महाराष्ट्र राज्याचा हा जिल्हा अनेक प्राथमिक गोष्टीपासूनही आजतागायत वंचित का राहिलेला आहे. नेमकी याची कारणं काय आहेत आणि ह्या जो मागासलेपणाचा जो एक बट्टा या जिल्ह्याला लागलेला आहे तो कशा पद्धतीने दूर करता येईल या संबंधी आम्ही नंदू मोरजकर सरांकडून जाणून घेणार आहोत. सर, सर्वात प्रथम पहिला विषय, आपण आज या मुलाखतीला बसलो. तुम्ही नंदू मोरजकर म्हटल्यानंतर थेट आमचा गोव्याशी संबंध. तर हे तुमचं मोरजकर कुटुंबीय कुठल्या काळात या ठिकाणी सिंधुदुर्गात स्थलांतरित झालं, काय पूर्व इतिहास या संबंधीचा काही माहीत असेल तर तो आमच्या गोव्यातल्याही प्रेक्षकांना ऐकायला आवडेल आणि सिंधुदुर्गातल्या लोकांनाही ऐकायला आवडेल. मूळ आम्ही पेडणे तालुक्यातलं मोर्जी जे आहे गाव, त्या गावातले शेटगावकर हे आमचं मूळ नाव तिकडचं. बरोबर. तर तिकडून आम्ही साधारण एक 16व्या शतकाच्या दरम्यान आमचे पूर्वज जे आजी बेडशी म्हणून गाव आहे दोडामार्ग तालुक्यात बेडशी गाव, त्या गावात मोरजकर स्थायिक झाले. साधारण एक 25 कुटुंब त्या ठिकाणी आहेत अजूनही गावात. आम्ही दर आता जानेवारीमध्ये मोर्जीला कार्यक्रम आहे कुलदेवतेचा, तर त्यावेळी आम्ही सगळे आनंदाने त्या ह्याच्यामध्ये कार्यक्रमात आम्ही भाग घेत असतो सातत्याने. आणि तिथील जे शेटगावकर कुटुंब आहेत तिकडची जवळजवळ 10 कुटुंब शेटगावकरांची आहेत मोर्जीमध्ये. ते आमचं स्वागत वगैरे व्यवस्थित करतात, सगळं करतात. पण आदरातिथ्य जो भाग आहे हा गोव्याच्या भूमीत प्रकर्षाने जाणवतो. तो आदरातिथ्य त्या तुलनेत महाराष्ट्रात जाणवत नाही. मी गेले अनेक वर्ष वृत्तपत्रात मी कोल्हापुरात वगैरे काम करताना खूप महाराष्ट्राचे खूप भाग पाहिलेले आहेत. पण तेवढं जे आला गेला. पण गोव्याची भूमीचं मी एक वैशिष्ट्य सांगतो की गोव्यात अनोळखी जरी असला तरी रिस्पेक्ट कसा द्यायचा हे गोव्याच्या लोकांकडून शिकायचं. सर, तुम्ही आता आदरातिथ्याचाच विषय काढला आहे म्हणून आपण त्या अनुषंगानेच पुढे जाऊया. आदरातिथ्य हा गोव्याच्या पर्यटनाचा मंत्र आहे. आज गोव्यात जे पर्यटन बहरलेलं आहे, ज्या झपाट्याने पर्यटनाचा विकास होतोय, तो विकास आणि त्या पर्यटनाचा यशाचं गमक जे आहे ते या आदरातिथ्यातच आहे. कारण गोव्यात ज्या पद्धतीनं आदरातिथ्य मिळतं जसं तुम्ही सांगितलं तसं अन्य भागात कुठेच दिसत नाही. आता सर, प्रश्न असा आहे की गोव्याच्या पर्यटनाचं आकर्षण हे समुद्रकिनारे नेहमीच राहिलेले आहेत. गोव्याहून अधिक चांगले, स्वच्छ आणि निसर्गाने अगदी नटलेले समुद्रकिनारे या सिंधुदुर्ग जिल्ह्यालाही लाभलेले आहेत. परंतु एवढं असूनही आणि महाराष्ट्र सरकारनं तर या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केलेलं आहे. एवढं असूनही ज्या तुलनेत गोव्याच्या अनुषंगाने गोव्याच्या शेजारचा जिल्हा म्हणून ज्या पद्धतीनं पर्यटनाचा विकास सिंधुदुर्गात व्हायला हवा होता तो झालेला नाही. याला कारण या आदरातिथ्याच्याच बाबतीत असू शकतं काय? आणखी काय कारण असणार? कारण म्हणजे मुळात काय झालंय
की राज्यात ज्यावेळी भाजप आणि शिवसेना युती होती त्यावेळी या भागाचे सुपुत्र म्हणजे सिंधुदुर्गातले भाग्यविधाते नारायण राणे हे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर कोकणला पर्यटन जिल्ह्याचा दर्जा देण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. हे नाकारता येणार नाही. त्यांनी या ठिकाणचे धाबे वाढवले, स्टॉल वाढवले, हे सगळं केलं. पण त्याला जी आर्थिक रसद पाहिजे होती ती देण्यासाठी कोणीही पुढाकार घेतलेला नाही. त्यामुळे आज तुम्ही बघा गोवा मुंबई गोवा मार्गावरचे सगळे हे आहेत ते आज बंद अवस्थेत आहेत. त्याचं कारण म्हणजे राजकीय अनास्था, नाकारतेपणा त्याला जबाबदार आहे. सुरुवातीला ते तू पुढे सर, मी तुला पाहिजे ती मदत करतो असं सांगणारे खूप आहेत, पण मदत करायच्या वेळी कोणी येत नाही. आणि म्हणून जरी आज तुम्ही गोव्याचं कौतुक करता त्याचं कारण काय की गोव्यामध्ये पर्यटन वाढलं. त्याचं कारण असं आहे की तिथलं आदरातिथ्य हे मूळ गाभा आहे गोव्याचा. आणि त्यामुळे आजही तुम्ही सहज जाऊन कुठेतरी उभा राहिला, साखळीला म्हणा, डिचोलीला म्हणा किंवा म्हापशाला, कुठे काय रे खैसून येईल तू, किती तुझे प्रॉब्लेम असे ते आपुलकीने विचारतात. तो प्रकार तुम्ही सावंतवाडीत उभा राहा, कुडाळात उभे राहा, कणकवलीत उभे राहा, कुठेही तुम्हाला तो प्रकार दिसणार नाही. काय मेलो इलो जायत काहीतरी आपलं काय संबंध, म्हणजे असा प्रकार या ठिकाणी वाढीच लागलाय. आणि त्यामुळे आणि इथलं थोडंसं प्रसार माध्यम सुद्धा जो ज्या प्रमाणात उठाव केला पाहिजे त्या प्रमाणात प्रसार माध्यमांना सुद्धा थोडा दोष द्यावा लागेल. कारण त्याने पर्यटन जिल्हा सुरुवातीला नारायण राणे सिंधू महोत्सव म्हणून सुरू केला होता नारायण राणे, पण तो सिंधू महोत्सव आता कुठे दिसत नाहीये. त्याची कारण काय की त्याच्यामध्ये जे इन्व्हॉल्वमेंट होती त्यांची ती आता हळूहळू कमी झाली. त्याला राजकीय कारण सुद्धा असू शकतं. ज्या पद्धतीनं या जिल्ह्यानं महाराष्ट्राला एक मुख्यमंत्री दिला, अनेक मोठमोठे समाजवादी नेते या जिल्ह्यातून होऊन गेले. सर, तुम्ही गेली अनेक वर्ष पत्रकारिता करत आहात, म्हणजे जवळजवळ 25-30 वर्ष तुम्ही पत्रकारितेत आहात. या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो एक राजकीय, सामाजिक, आर्थिक जो एक प्रवास गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे, या प्रवासाकडे तुम्ही नेमकं कशा पद्धतीनं पाहता? हा जो प्रवास आहे जिल्ह्याचा, त्याचा आलेख हा चढता आहे की कुठेतरी हा प्रवास उतरत्या कळेला लागलाय? नेमकं तुमचं ऑब्झर्वेशन काय? माझं या बाबतीत ऑब्झर्वेशन असं आहे की कोकणला आतापर्यंत 3 मुख्यमंत्री लाभले. बॅरिस्टर AR अंतुले, मनोहर जोशी आणि आताचे आपले केंद्रीय मंत्री नारायण राणे. त्याने ज्या तऱ्हेने घोषणा करून योजना राबवण्याचा संकल्प केला होता तो संकल्प नंतरच्या कालावधीत कुठे दिसलाच नाही. कारण ते आता केंद्रात जाऊन बसले, स्थानिक पातळीवर ते आता भांडणं चालली आहेत. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये बघणार कोणाला बघायलाच वेळ नाही आहे. आता दररोज तुम्ही दरवेळेला पाहत असता, आज ह्याची सुनावणी, उद्या त्याची सुनावणी, परवा ह्याचा दावा, त्याचा प्रतिदावा, हेच सुरू आहे. गेली 1.5 वर्ष सध्याचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे. हे एकनाथ शिंदे ह्या समस्येला हे करतायत, बरोबर सामोरे जात आहेत. त्यामुळे त्यांना विकासाच्या बाजूला लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. बरोबर, म्हणजे राजकीय चक्रव्यूहातच महाराष्ट्र एवढं अडकलेला आहे की लोकांच्या विषयाला तिथं स्थानच राहिलेलं नाही. सर, आता दीपक केसरकर जे सावंतवाडीचे आमदार महाराष्ट्रात मंत्री आहेत, त्याच्यानंतर नितेश राणे आहेत जे भाजपचे आमदार आहेत, वैभव नाईक हे विरोधात आहेत. परंतु एवढ्या ताकदीचे हे नेते आज महाराष्ट्र सरकारात असूनही ज्या पद्धतीनं जे वेगवेगळे विषय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जे सुटायला पाहिजेत ते आपल्याला कुठेतरी सुटताना दिसत नाही. आता उदाहरणार्थ आपण कोकण साध लाईव्ह आणि दैनिक कोकण साधनं गेल्या आठवडाभरात ज्या पद्धतीनं आरोग्याच्या समस्येवरती ज्या पद्धतीनं प्रकाश टाकलाय, म्हणजे या जिल्ह्याची आरोग्य अवस्था एवढी भीषण आहे की लोकांना आपला जीव वाचवण्यासाठी शेजारील गोवा राज्यावरती किंवा कोल्हापूर, बेळगाव या ठिकाणावरती अवलंबून राहावं लागतं. बेसिक, याला आपण प्राथमिक गरजा ज्या म्हणतो त्या आरोग्याच्या गरजेच्या बाबतीतही हा जिल्हा वंचित राहिलेला आहे. सर, याला नेमकी इथल्या लोकांची मानसिकता जबाबदार आहे की इथल्या राजकीय नेत्यांची इच्छाशक्ती जबाबदार आहे? नाही, राजकीय इच्छाशक्ती आहे जबाबदार,
पण गंमत काय झालंय, गेले अनेक वर्ष मी या नेत्यांकडे बघितलंय, जवळून बघितलंय. नारायण राणे म्हणा, नितेश राणे तुम्ही म्हणताय ते बघा, किंवा दीपक केसरकर म्हणा, भाई सावंतपासून मी बघतोय सगळ्यांना. पण त्यांची जी काम करण्याची जी पद्धत आहे ती प्रासंगिक आणि क्षणिक अशी वाटते. कसं आता ते घोषणा करून मुंबईत गेले की परत येईपर्यंत त्याचं पुढे काही झालं हे कोण पाठपुरावाच करत नाही. पाठपुरावाचा अभाव या ठिकाणी प्रकर्षाने जाणवतो. आणि म्हणून आता सावंतवाडीचं आहे, किती लोक ओरड मारतात दररोज आंदोलन. तो एक जिल्हाध्यक्ष होते, हे काय त्यांचं नाव, शिवसेनेचे वसंत केसरकर, हे आंदोलने आणि उपोषणे करून थकलेत. आता ते शेवटच्या ह्याच्यात आहेत, पण त्यांच्या मागणीकडे, आंदोलनाकडे कोण लक्षच देत नाही. आणि कोण आता किती आंदोलन उपोषण करणार. आता लोकांना कंटाळा आलाय, ऊब आलाय की आपण कोणासाठी आणि कशासाठी करायचं, असं प्रत्येकाला तळमळीने जो तिथे जाऊन, आता बरेच युवा लोक येतात पुढे की दररोज हॉस्पिटलमध्ये सावंतवाडीच्या जाऊन हे नाही ते नाही, पण त्यांचा तो ऐकून घेतोय कोण. कारण समजा एक शिवसेनेचा माणूस असला तर तो भाजपला त्याच्यामध्ये काड्या घालतो. म्हणजे असा एकंदरीत या ठिकाणी प्रकार आहे. मी हे खूप वर्ष लिहून थकलोय, मला एक कंटाळा आला याचा, काय लिहायचं आपण याच्यावर असं. सर, पण याच्यात आता मार्ग काय, म्हणजे अशा पद्धतीनं आपण जर काहीच होत नाही, लोकांचा आवाज ऐकला जात नाही, अशा पद्धतीनं जर निराशेच्या गर्तेत जर आपण सापडलो तर या जिल्ह्याचं भविष्य काय असणार आहे. म्हणजे याच्यातनं आता मार्ग कसा काढायचा, म्हणजे काय करायला पाहिजे जिल्हावासियांना असं तुम्हाला वाटतं? माझं मत, विरोधासाठी विरोध करू नये. जे सामाजिक कार्य आहे, विकासात्मक जे काम आहे, त्याच्यासाठी एकोपाने, एक दिलाने एकत्रित आलं तरच या जिल्ह्याचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे. अन्यथा आपण जैसे ते परिस्थितीत राहू, असं मला आज या घडीला वाटतंय. सर, या जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत, ते काम करतायत. आता तर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या ठिकाणी नौसेना दिवस साजरा करण्यासाठी येत आहेत. पंतप्रधानांच्या आगमनाची जय्यत तयारी त्या ठिकाणी सुरू आहे. अनेक विकास कामं, म्हणजे एवढा पैसा आतापर्यंत जिल्ह्यानं कधी बघितलेलाच नाही, तेवढा पैसा आज त्या ठिकाणी खर्च केला जातोय. पंतप्रधानांच्या आगमनामुळे काही प्रमाणात या जिल्ह्यातल्या काही विषयांना न्याय मिळू शकतो का, किंवा या पंतप्रधानांच्या भेटीकडे किंवा या पंतप्रधानांच्या कार्यक्रमाकडे एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून तुम्ही कसं बघता? आता तुम्ही हा चांगला प्रश्न विचारलाय. गेली अनेक वर्ष बघितलं तर की आज नरेंद्र मोदी येत आहेत, या जिल्ह्याला पंतप्रधानांचं पाया लागतायत, हे आपलं भाग्य म्हणावं लागेल. त्या दृष्टीने भाजप ज्या तुलनेने अग्रेसर राहिलेला आहे या जिल्ह्यात, चला एक मंत्री येत आहे. आता तुम्ही पालकमंत्र्याचं नाव घेतलं, धडाडीचा कार्यकर्ता आहे, मुंबईपासून मी त्याचं जवळून बघितलेलं आहे, एक चांगला कार्यकर्ता. पण त्याने काय काम करायला घेतलं की दुसरे जे आहेत विरोधी गट, ते त्याला खो घालून ते कर्त्याचं नाकर्त्य करून ठेवतात. म्हणजे अशामुळे आता ह्याच्यामध्ये आपल्याला फायदा होईल. आता जे पंतप्रधान येतात ना, त्या काहीतरी घोषणा करून जाणार, पण त्याचा पाठपुरावा पालकमंत्री आणि संबंधितांनी केला तरच त्याचा उपयोग. नाहीतर कालांतराने निवडणुका होतील, बदल होईल आणि ते आपला जे घोषणा आहेत त्या जाग्यावरच राहतील, असं होता नाही. आणि त्याच्यासाठी समन्वयाने पाठपुरावा करणे गरजेचं आहे. बरोबर. सर, आता राजकीय परिस्थिती जी बदललेली आहे मोठ्या प्रमाणात, म्हणजे इकडचा माणूस तिकडे, तिकडचा इकडे, काय म्हणजे नेमकं कोण कुठला आमदार हेच सध्या कळायला मार्ग नाहीये. या बदलत्या राजकीय परिस्थितीचे कशा पद्धतीचे राजकीय परिणाम या सिंधुदुर्ग जिल्ह्यावरती उद्भवू शकतात, आणि आता विधानसभा लोकसभेच्या निवडणुका कदाचित एकत्रही होऊ शकतात. म्हणजे ते सगळं डिपेंड आहे आता 3 तारखेच्या निकालानंतर त्या राज्यांचे काय निकाल लागतात याच्यावरनं ते सगळं ठरणार आहे. सध्याच्या परिस्थितीत, प्राप्त परिस्थितीत जे आमदार आहेत या ठिकाणी जिल्ह्यात, मग त्याच्यात दीपक केसरकर असतील, वैभव नाईक असतील, नितेश राणे असतील, ह्यांचं राजकीय भवितव्य तुम्ही कसं बघता, की काय नेमकी परिस्थिती निर्माण होऊ शकते? जिल्ह्याला राजकीय परिस्थिती चांगल्या प्रकारची आहे, पण परिस्थिती काय होते या लोकांचं की प्रत्येकजण इगो करतो, प्रत्येकजण इगो.
आता तिकडे वैभव नाईक काय करायला लागला की दुसराच कोणतरी काहीतरी करतो, तिकडे मग संदेश पारकर त्याच्या विरोधात काहीतरी बोलतो, इकडे दीपकने काय करायला गेलं की दुसरे भाजपचेच कोणतरी काहीतरी बोलतात. आणि त्याच्यामुळे काय होतं, करणारा माणूस हे होतो, म्हणजे काय म्हणतात त्याला, डिप्रेशन मध्ये जातो. आपल्याला हे नकोच, कोणाला करायचं, आपल्याला काय करायचं आहे, हे केलं तरी लोक बोंब मारतात, नाही केलं तरी लोक बोंब मारतात, मग करायचं कोणासाठी. आज तुम्ही मगाशी काय प्रश्न विचारला मला तो, की काय विचारला चांगला एक आता जस्ट पंतप्रधानांची. आता पंतप्रधान म्हटल्यावरती सर्वोच्च हे आलं, आणि असा माणूस आपल्या जिल्ह्यात येतोय म्हणजे कौतुकाचं हे वाटलं पाहिजे, वातावरण झालं पाहिजे. काय पण कुठे काय दिसतंय, मालवण फक्त एक पेटलं हे झालेलं दिसतंय, सक्रिय झालेलं, पण जिल्ह्यात कुठे काय दिसतच नाहीये. मी परवा एक ह्याचा तिकडचा चांगला भाजपचा कार्यकर्ता मला भेटला होता मालवणचा. मी त्याला म्हटलं, बाबा रे तुमच्याकडे पंतप्रधान येतात म्हणजे पुण्यवान असात तुम्ही, तर काय म्हणालो बोलतात पण मग कोण करणार नाही हो. म्हणजे ही त्याने आपली अनास्था बोलून दाखवली. आम्ही सुद्धा पक्षात आहोत म्हणून आम्हाला हे करून घ्यावं लागतं, सांभाळून घ्यावं लागतं, अशी व्यथा त्यांच्या प्रत्येकाकडे आहे. बरोबर बरोबर. आज कुठे आता दीपककडे असणारे काय सगळे त्यांच्या बाजूचे असतात असं भाग नाही, बरोबर, असं प्रत्येक पक्षात आहे. आता ह्याच्या रीतीमध्ये आमदारकीसाठी कणकवलीचे राजन तेली इकडे सक्रिय झाले. आता त्यांनी इथे बंगला पण बांधलाय ओके इथे, तर ते आता ते कणकवलीचे आहेत, इथल्या स्थानिक आमदाराला ते शेळ देण्यासाठी म्हणजे असा प्रकार खेकडे वृत्ती जी आपल्याकडे आहे ती वाढीच जास्त लागते. आता तुम्ही एकदम म्हणजे योग्य अशा मुद्द्यावरती तुम्ही जे आलात, खेकडे वृत्ती. आता कोकणला आम्हाला सगळ्यांना खेकडे प्रिय आहेतच, तुम्हाला माहितच आहे. कारण खेकड्यावरती ज्या पद्धती मला वाटतं खेकडे खाऊन खाऊन आमच्या ती खेकडे वृत्ती आली की काय, म्हणजे एकूणच कोकणच्या या भूमीला जी आमची खेकडे वृत्ती आज ज्या पद्धतीनं एक श्राप म्हणून ज्या पद्धतीनं आम्हाला आज या भूमीला ही सतावते. म्हणजे तुम्ही आता वेगवेगळ्या विषयावरती आम्ही बोललो, राजकारणावरती बोललो, पर्यटनावरती बोललो, एकंदर आमच्या स्वभाव गुणाबद्दल बोललो. ह्या आमच्या खेकडे वृत्तीमुळेच आज हा कोकण प्रांत महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यांच्या तुलनेत मागे राहिलाय असं खरंच वाटतं. बरोबर, ते नक्की 100% तुमचं बरोबर आहे की ह्या वृत्तीमुळे, आणि आपल्यामध्ये वर्षानुवर्ष बदलच होत नाहीये, वर्षानुवर्ष तेच मत आपण कायम ठेवतो. परिस्थितीनुसार बदलायला कोणी तयार नाही, ही या ठिकाणची वस्तुस्थिती आहे. कोणीच बदलत नाही. आपण आहे नाही माका काय करूचा ते काय ते करीन, अशी जी वृत्ती आहे ना, त्या वृत्तीमुळे ह्या जिल्ह्याचा विकास, वास्तविक जवळचा जो गोवा आहे ना तो प्रचंड हे झालेला आहे, विकसित झालेला आहे. लोक इथे बसून हे गोव्याचं कौतुक करतात, पण आपल्या जिल्ह्यात काय करायचं आहे याच्या बाबतीत कोणी अभ्यास करत नाही. सर, तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार, एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, आणि एकूणच या जिल्ह्यासंबंधी, महाराष्ट्र राज्यासंबंधी तुमचा अभ्यास. माझा सर शेवटचा एक प्रश्न, की आतापर्यंत तुम्ही अनेक प्रसंग, अनेक काळ, तुम्ही अनेक साक्षी आहात या सगळ्या प्रवासाला. तुम्ही काय नेमका संदेश देऊ इच्छिता या जिल्ह्यातल्या तरुणांना, या जिल्ह्यातल्या महिलांना, या जिल्ह्यातल्या नागरिकांना, एकूणच कोकण भूमीच्या लोकांना, की ही जर परिस्थिती आपल्याला बदलायची असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे? आता येथील तरुण वर्ग जो आहे तो गोव्यावर अवलंबून आहे. म्हणजे माझ्या नजरेसमोर जवळजवळ 80-85% लोक गोव्यात हे झाले, म्हणजे रोजगाराच्या निमित्ताने गोव्याने त्याला सामावून घेतलं पाहिजे. हे गोव्याचं मोठेपण आहे. तिकडचे लोक इकडे येऊन रोजगार करू शकतात का? नाही, कारण ते रोजगारच उपलब्ध नाही आहेत ना. ही व्यथा आहे. खूप वर्ष आम्ही याच्यावर लिहून थकलोय की रोजगाराच्या संधी या ठिकाणी उपलब्ध होत नाहीत. त्याचं आता गोव्याचा तुमचा नजरेसमोर गोवा आहे, गोव्याचं तुम्ही का हे करत नाही, अनुकरण का करत नाही? गोव्यामध्ये कसं चाललंय ते बघा, तिथे मुख्यमंत्री काय करतात ते बघा, तिथे प्रत्येक मंत्री तिथे अग्रेसर राहून काम करून घेण्याची जी वृत्ती आहे ना, ती वृत्ती आपल्याकडे नाही. आता आपल्या मंत्रिमंडळात, महाराष्ट्राच्या म्हणा किंवा देशाच्या मंत्रिमंडळात नरेंद्र मोदी, देशाच्या अमित शहा, ही नावं सोडली तर कुठच्या मंत्र्याचं एकाला तरी नाव माहीत आहे का? बरोबर नाही. महाराष्ट्रात सुद्धा तीच परिस्थिती. एकनाथ शिंदे, अजित पवार
आणि देवेंद्र फडणवीस ही नावं सोडली तर इतर कोण आहेत सांगा. दीपक भाईंचं शिक्षण मंत्री म्हणून आणि ते पालकमंत्री म्हणून रवींद्र चव्हाण. बाकी कोणाला काय माहितीच नाही ना. आणि त्या दृष्टीने अभ्यास जो आहे ना तो येथील लोक करत नाहीत. आपल्याला आता सावंतवाडीच्याच जातात किंवा जिल्ह्याच्या समस्या आहेत. जिल्ह्याच्या समस्यावर कोण किती बोलतो सांगा. उठसुट्ट्या राजकारणाचंच बोलतायत. बरोबर. राजकारणाचं ह्याचं हे झालं त्याचं ते झालं. अरे विकासाच्या बाबतीवर कोणतरी बोला. विकासाबद्दल काहीतरी आराखडा काढा. जिल्ह्यात बा हे केलं तर असं होईल. आता रोजगाराचं आपण किती वेळा बोलतो. राज्याचे किती वेळा मंत्री सांगतात सिंधुदुर्गात आम्ही असं करणार, सिंधुदुर्गात आम्ही तसं करणार. किती काय आतापर्यंत आलं ते सांगा. छाती ठोकपणे कोण सांगू शकतो का चला मी गेल्या वर्षी तुम्हाला असं बोललो होतो, या वर्षी मी कार्यान्वित केलंय असं कोण सांगतच नाहीत. आणि लोकांना आता म्हणजे हेच नाहीये, उठाव करण्याच्या मनस्थितीत कोणच नाहीये. आणि त्यामुळे हा जिल्हा मागासलेपणामध्येच हे राहिलेला आहे असा माझा दावा आहे. मला वाटतं याच सरांच्या या वाक्यातनं आम्ही आजचा या वार्तालापाचा शेवट करणार आहोत. खूपच निराशावादी अशा पद्धतीची ही वेळ आहे आणि ही भूमिका आहे की ज्या जिल्ह्यानं, ज्या कोकण प्रांतानं अनेक नेते घडवले, ज्या नेत्यांच्या भाषणातून संपूर्ण महाराष्ट्रात एका वेळेला उठाव होत होते, तोच कोकण प्रांत आणि तोच जिल्हा आज अशा निराशेच्या गर्तेत सापडलेला आहे की इकडच्या लोकांना उठाव करण्याचं सोडूनच द्या, परंतु काय होणार आपल्या जिल्ह्याचं भवितव्य किंवा आपल्या पुढच्या पिढीचं, पुढच्या आपल्या जगाचं काय होणार आहे याचीही चिंता राहिलेली नाही. सगळ्याच गोष्टीबाबत, विकासाच्या बाबतीत किंवा इतर रोजगाराच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत, सगळ्याच गोष्टीबाबत हा जिल्हा अगदी मागे मागे जातो आहे. म्हणजे आत्ताच्या घडीला महाराष्ट्राच्या राजकारणात काही प्रामुख्याने जी नावं आपण घेतो त्या नावाचे लीडर किंवा त्या नावाचे नेते असूनही या जिल्ह्याला न्याय मिळत नाही. आरोग्याच्या बाबतीत प्रचंड हेळसांड या जिल्ह्याची सुरू आहे. रोजगाराच्या बाबतीतही या जिल्ह्याची प्रचंड हेळसांड सुरू आहे. मगाशी सरांशी बोलताना एक अत्यंत महत्त्वाचा विषय आमच्या चर्चेत आला, तो म्हणजे एकीकडे आरोग्याच्या बाबतीत इथं अक्षम्य परिस्थिती आहे, आरोग्याच्या बाबतीत हलाखीची परिस्थिती आहे की इकडच्या लोकांना स्वतःच्या भूमीत जन्म घ्यायची ही संधी इथं मिळत नाही. त्यामुळे जन्मभूमी म्हणून सिंधुदुर्ग आपली ओळख हरवत चाललाय. आणि दुसरीकडे रोजगाराच्या संधी उपलब्ध नाहीत, व्यवसाय उद्योगाच्या बाबतीत निराशाजनक परिस्थिती आहे. त्यामुळे कर्मभूमी म्हणूनही या जिल्ह्याची ओळख कुठेतरी आज पुसून जाताना आपल्याला दिसतंय. म्हणजे एकीकडे जन्मभूमीही नाही आणि कर्मभूमी नाही, एवढी विदारक परिस्थिती आज या सिंधुदुर्ग जिल्ह्यावरती का उडवलेली आहे याबाबत प्रत्येकानं विचार करावा लागणार आहे. याची उत्तरं शोधावी लागणार आहेत. आणि केवळ उत्तरे शोधून चालणार नाहीत, तर ती उत्तरं शोधून झाल्यानंतर प्रत्यक्ष कृतीद्वारे ही परिस्थिती बदलण्यासाठी प्रत्येकाला पुढं यावं लागणार आहे. आणि मला वाटतं की ही वेळ आता आलेली आहे आणि ही समज या सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या मनात निश्चितच तयार होईल. आणि येणारा काळ हा या जिल्ह्याच्या दृष्टीनं, एकूणच कोकण प्रांताच्या दृष्टीनं आणि महाराष्ट्र राज्याच्या दृष्टीनं एक सुवर्ण काळ म्हणून घडणार आहे. सर, खूप खूप धन्यवाद तुमचे. खूप मजा आली तुमच्याबरोबर वार्तालाप करताना. अशाच पद्धतीनं तुमचं सहकार्य, मार्गदर्शन कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसादला पाहिजे आहे. आणि या विचारातूनच आम्हाला पुढे जाऊन आज ही परिस्थिती बदलायची आहे. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.